कोरोनाने वाट लावली, पोटा पाण्याचा प्रश्न सुद्धा तयार झालाय, दिवाळखोर व्हायची वेळ झाली, धंद्यांना पूर्ण नुकसान झालेलं आहे. तुमच्या जवळच्या दुकानदाराकडूनच वस्तू खरेदी करा आणि कोरोनाने उद्ध्वस्त झालेल्यांना मदतीचा हात द्या. संकल्प दिवाळीचा, संकल्प जी 24 तासचा. येत्या 6 डिसेंबरला देशाच्या विविध भागांमधील हिंदू मंदिरांमध्ये बॉम्बस्फोटाचा कट आखण्यात आलाय. मुंबई, गुजरात आणि उत्तर प्रदेशातील मंदिरांमध्ये स्फोट घडवण्यात येणार आहेत. तसंच उत्तर प्रदेशातील काही रेल्वे स्थानकही स्फोटानं उडवण्यात येणार अशी धमकी देणारी 2 पत्रं पोलिसांना मिळाली आहेत. त्यानंतर संभाव्य हल्ल्यांच्या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. येत्या 6 डिसेंबरला हिंदू मंदिरांमध्ये बॉम्बस्फोटाचा कट आखण्यात आलेला आहे. विशेषतः मुंबई, गुजरात, उत्तर प्रदेशातील ही मंदिरं आहेत ज्यांना टार्गेट केलं जाऊ शकतं. या संदर्भातली 2 धमकी देणारी पत्रं पोलिसांना मिळालेली आहेत. आता संभाव्य ठिकाणी कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. राज्यातील हजारो अंगणवाडी सेविकांची दिवाळी गोड होणार आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना यंदा देखील 2000 रुपयांची भाऊबीज भेट मिळणार आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी ही घोषणा केली आहे. त्यासाठी 37,97,00,000 रुपयांचा निधी उपलब्ध झालाय. दिवाळीच्या मुहूर्तावर अमरावतीतील रघुवीर स्वीट मार्टनं 11,000 किलो किमतीची सुवर्ण कलश मिठाई बनवलेली आहे. या मिठाईत बदाम, पिस्ता, केशर, पिसोरी आणि 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा वर्ख चढवण्यात आला आहे. बीएलओ कामाच्या ड्युटीवर असणाऱ्या मुंबईतल्या अतिरिक्त शिक्षकांना दिवाळीची सुट्टी जाहीर झाली आहे. 1 ते 11 नोव्हेंबरपर्यंत या शिक्षकांना दिवाळीची सुट्टी मिळेल. आमदार कपिल पाटलांनी ही मागणी केली होती. अकोल्यातील सौम्या गुप्ता या 9 वर्षाच्या चिमुकलीला लंडनच्या वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डचा जगातील सर्वात लहान सतार वादकाचा बहुमान मिळालाय. सौम्या ही अकोल्यातील माउंट कार्मेल शाळेची 4थ्या वर्गातली विद्यार्थिनी आहे. वडील डॉक्टर अभिनंदन गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली सौम्यानं सितार वादनाचे धडे गिरवले. कोरोना काळातला वेळ सौम्यानं सत्कारणी लावला. ऊस उत्पादक शेतकरी यांच्या विविध मागण्यांसाठी रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीनं कराड तहसीलदार कार्यालयावरती ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. कराडमधील कृष्णा कॅनॉल येथून या मोर्चाला सुरुवात झाली. सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा निघाला. ऊस बिलातून वीज बिल कपात सुरू करू नये, तसंच कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व कारखाने एकरकमी दर देत असताना सातारा जिल्ह्यातील कारखाने, साखर कारखाने हे ऊस उत्पादक शेतकऱ्यांची पिळवणूक करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. कोरोनाने वाट लावली, पोटा पाण्याचा प्रश्न सुद्धा तयार झालाय, दिवाळखोर व्हायची वेळ झाली, धंद्यांना पूर्ण नुकसान झालेलं आहे. तुमच्या जवळच्या दुकानदाराकडूनच वस्तू खरेदी करा आणि कोरोनाने उद्ध्वस्त झालेल्यांना मदतीचा हात द्या. संकल्प दिवाळीचा, संकल्प झी 24 तासचा.